He's about to catch a big fish. And he successfully grabbed it. A very big fish. Catches by hand. दर्पण घाट कर. तिकडे उंच आहे पाणी. तिकडे खाली तिकडे काय भेटणार आहे आता? खडपा खाली भेटणार तिकडे कुर्ली भेटेल तर हो एकच डंग आहे. मला वाटलं मासं होतं मातीत गेली ती. कोणाचं तोंड बघून आलो होतो रा? मी माझ्या आरशात बघून आलो होतो. कधी नाही बघितलं मला दिवस पाहिजे. हा बाबा बाबा ए हुमनवर टाय तिकडे काय झाला बाबा ह्या सर्जन जाय ना वरती. म्हणला पण आता जाऊ बेंचवर. चल तू. बॉयर आहे दोन्ही विराज पकडशील का? लवकर टाक इकडं टाक. योग्य गेला. अरे हुमन बघ कसा ओरडताय त्या. जाऊया काय बघाय. कसलं एक्सपिरियन्स? अरे केल्याशिवाय एक्सपिरियन्स नाही येत. काय दर्पण हं काय केल्याशिवाय एक्सपिरियन्स नाही येत. नाही तर हुमनचा काहीतरी बोलताय. कसलं एक्सपिरियन्स? हे बाबा बॉयर आहे पुढं. ते शितकाय दोन्ही घे. धर हे मोबाईल बॅटरी बंद कर तुझी.